आपण आपल्या महाराष्ट्रामधनं दुसऱ्याकडे जाऊन विकलं तर अनेक आपल्या देशाचं चांगलं वाटेल ना लोकांना बघितलं तर. कारण का इकडं कशी आहे, इथल्यापेक्षा आपल्याला 2 पैसे जिकडं जास्त वाचतात आपण तिकडंच जाणार ना. दुकानांमध्ये रस्त्यांवर रंगीबिरंगी आकाश कंदील विक्रीस आले की आत्ता खरं दिवाळी जवळ आली आहे असं वाटतं. आपल्यासाठी दिवाळी सोबत घेऊन येणारे हे आकाश कंदील हातावर पोट असलेल्या अनेक कुटुंबांची दिवाळीही गोड करतायत. मीनाताई देखील अशाच एक आकाश कंदील विक्रेते आहेत. दिवाळी आली की कामानिमित्ताने बाहेरगावी असलेल्या कुटुंबातील व्यक्ती घरी येतात. भाऊबीजेला सासूरवाशिनीही माहेरी येतात. मात्र दिवाळी येताच मीनाताई आणि त्यांच्या कुटुंबियांची गोव्याला जाण्याची लगबग सुरू होते. दरवर्षी पुण्याहून गोव्याला आकाश कंदील विक्रीसाठी जाणाऱ्या मीनाताईंची ही कहाणी. आम्ही इथनं गोव्याला जात आहोत आकाशी कंदील विकण्यासाठी. तर ह्याच्यात आम्हाला जे काही तिकडं 2 पैसे वाचतात म्हणून आम्ही इतक्या लांबनं आम्हाला तेवढं लांब जावावं लागते. आणि हे सगळं आम्ही पहिल्यापासूनच आम्ही लहानपणापासूनच त्या बाजूला व्यापार करता. तिकडं जाऊन खेळण्या वगैरे सगळं आम्ही लोकं विकतात. त्याच्यानंतर जत्रा लाईनमध्ये पण आम्ही लोकं फिरतात. आणि मोठे मोठे अगर बलूनचे पण ऑर्डर आले तर ते ऑर्डर पण आम्ही लोकं घेऊन फुगे हे वगैरे सगळं आम्ही व्यापार आमचं तेच आहे. आणि जे सण आलं तर त्या तिवारच्या हिशोबानं आम्ही लोकं सणाप्रमाणे आम्ही व्यापार करतो. तर आमचं गाव कुठलं, मूळ कुठलं? आम्ही पोपर पंढरपूरचे आहोत. किती वर्ष झाले तुम्ही? आता नाही नाही म्हणले तरी 35-40 वर्ष झाले असेल. गोव्याला तेच आपलं जे आयटम नवीन चायना आयटम निघाला तर ते घेऊन जातात. म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला 2 पैसे जास्त भेटतात ते आयटम घेऊन जातात. नाहीतर पोपर म्हणलं तर असे 12 वर्षातले 12 महिने म्हणले तर मग ते फुगे खेळण्या तेच आपलं व्यापार आहे. दिवाळीच्या टायमाला खास म्हणलं तर ते आकाशी खंदीलचं जास्त व्यापार होते. लोक हंसानं घेऊन जातात घरात लावायला, घराच्या बाहेर लावायला. तर ते जरा शो येते आपल्या घराचं. तुम्हाला गोव्याची भाषा येते? हां, तिकडची थोडीफार येते आम्हाला. हां, कोकणी भाषा थोडी थोडी येते. हां, आणि बाकी टायमाला अगर काय काम नसलं तर आम्हाला घरकाम पण करावं लागते. हां, नाही आता इकडनं आम्ही पहिला तर आम्ही पणजीलाच राहायचो. पण आता फिलहाल तिकडं आता आम्ही लोक नाही राहत. आता म्हणून जिकडं आपल्याला काम धंदा करायला जायचं आहे तर त्याच ठिकाणी उतरावं लागते. किती वर्ष आता झाले आम्हाला? कमीत कमी 35 वर्ष झाले. तिकडंच तुम्ही सेटल नाही झाले? राहिले नाही तिकडंच? कधी तेवढं लक्षात आलं नाही ना दादा. आणि त्या हिशोबानं कधी आम्ही विचार पण केला नाही की आपण इतका वर्षापासून इकडं आहो तर आपण स्वतःचं काहीतरी करून घ्यावं इकडं. घरी बाबा राहायचे, भाऊ होता. भाऊचं पण बाबा पण तिकडं गोव्यालाच वारले माझे. मग नंतर भाऊ पण तिकडंच वारला. कसं काय सुचलं गोव्याला जाऊन कंदील वगैरे विकायचं? कारण का इकडं कशी आहे, इथल्यापेक्षा आपल्याला 2 पैसे जिकडं जास्त वाचतात आपण तिकडंच जाणार ना. आता पुण्याला इथल्या इथं म्हणलं तर आपलं राहणं इकडं, खाणंपिणं इकडं, कायमचं आपण इथलंच आहो. पण तरी पण आपल्याला अगर 2 पैसे कुठनीकडे आपल्याला वाचतात जास्त भेटते तर आपण त्याच बाजूला जाणार ना. तर ते ह्याच्यात अर्थ थोडी काय आपण कोणी आपल्याला विचारू पण नाही शकत ना की तुम्ही इतक्या लांबनं इकडं का आले. उलट आपण आपल्या महाराष्ट्रामधनं दुसऱ्याकडे जाऊन विकलं तर अनेक आपल्या देशाचं चांगलं वाटेल ना लोकांना बघितलं तर. हा बाबा ह्या इथल्या गावानं इकडं आणून विकतात तर त्यांना पण आनंद वाटते ना. काही नवीन आयटम निघाला तर त्यांना बघण्यामध्ये त्यांना पण खूप आनंद वाटते. आणि आम्ही नेहमीचे तिकडे जाऊन व्यापार करतात ना तर तिकडे आमचे शेजारी पण दुसरे व्यापारी लोक आहेत, ते लोक पण चांगले ओळखीचे आहे. त्याच्याने काय आपल्याला इतकं काय कधी त्रास नाही काय नाही. कारण का आपण चांगलं बोललं तर सगळं जग आपल्याला चांगलं आहे.